नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे खार वांग्याची रेसिपी। चला मग सुरुवात करूया। लागणारे साहित्य पाहूया। कोथिंबीर, आलं, लसूण, वांगी, कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, जिरं, लवंग, काळी मिरी, बारीक किसलेलं खोबरं, धने पावडर। या पद्धतीने वांगीला स्वच्छ करून घ्या आणि त्याला चिरून घ्या। सर्व वांगीला मी चिरून घेतलेला आहे आणि त्याला पाण्यात धुवून घेऊया। वांगीमध्ये थोडे मीठ घालून घ्या, म्हणजे वांगी काळे होणार नाही। चला मग रेसिपीला सुरुवात करूया। कढई गरम झालेली आहे। बारीक किसलेलं खोबरं, लवंग आणि जिरं भाजून घेऊया। सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, बाजूला काढून घेऊ। कढईत थोडं तेल घालून घेऊया। कांदा घालून घेऊ, मिरची, आलं, लसूण हे सर्व जिन्नस गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया। सर्व जिन्नस छान भाजलेला आहे। एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊया। भाजून घेतलेला खोबरा थंड झालेला आहे, मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया। भाजून घेतलेला कांदा, मिरची, लसूण ऍड करून घेऊया। थोडीशी कोथिंबीर पण घालून घेऊ। तर मग आपण सुक्क वाटण पाणी न घालता वाटून घेऊया। नंतर थोडंसं पाणी घालून बारीक करून घेऊया। आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात घालूया मोहरी, जिरं, त्यानंतर वांगी पण घालून घेऊया। वांगीला 2 मिनिट तेलात भाजून घ्या। 2 मिनिटं झालेला आहे। आता आपण कढीपत्ता घालून घेऊ। त्यानंतर वाटण केलेला मसाला घालून घेऊया। चवीनुसार मीठ, हळद, धने पूड घालून घेऊया। सर्व जिन्नसला एकत्र परतून घेऊया। छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ। पाणी न घालता 1-2 मिनिट आपण ताट झाकून मसाला छान शिजवून घेऊया। मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे। आता छानपैकी परतून घेऊया आणि मस्त 5 मिनिट आपण झाकून शिजवून घेऊ वांगीला। भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे। वांगी छान शिजलेले आहे। भाजीला छानपैकी कलर पण आलेला आहे, पण मोबाईल मध्ये काय दिसेना झाले। 2 चमचा मी भाजलेलं शेंगदाण्याचे कूट घातलेलं आहे। शेंगदाण्याचे कूट घालून घेतलेलं आहे मी। 1-2 मिनिट आपण शेंगदाण्याचे कूट छान भाजीमध्ये शिजवून घेऊ। बारीक चिरलेली कोथिंबीर आपण भाजीमध्ये घालून घेऊ।
आपली खार वांगीची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।